नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी टाइम्स या एम पी एस सी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण कवर करत आहोत बायोलॉजीमधील पेशी हे प्रकरण. तर त्यामधलं आपलं हे पाचवं लेक्चर असेल. सर, आपण ह्या लेक्चरच्या माध्यमातून जे आहे तुमचे डायरेक्ट जे असेल ते रिव्हिजन म्हणजे त्या कन्सेप्टची उजळणी जी आहे ती तुमची चांगल्या पद्धतीने करून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आय होप तुम्हाला ही सिरीज आवडत असेल तर नक्कीच पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा. तर आपण जे आता पाठीमागच्या एक दोन भागामध्ये क्लिअर केलेलं आहे ते पेशींचे भाग आपण क्लिअर करत आहोत. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण जे कन्सेप्ट आहेत काय काय तर ते आपण बघितलेले आहेत. म्हणजे पेशीभित्तिका आपण बघितलेली आहे, सेल वॉल त्याच्याबद्दल आपण माहिती बघितलेली आहे, नंतर प्रद्रव्य पटल किंवा पेशीपटल याच्याबद्दल सुद्धा माहिती बघितलेली आहे, नंतर डिफ्युजन म्हणजे काय किंवा ऑस्मॉसिस म्हणजे परासरण आणि विसरण म्हणजे काय हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर आता ह्या लेक्चरमधून आपल्याला जे क्लिअर करायचं आहे ते पुढचा पेशींचा भाग क्लिअर करायचा आहे, ज्याचं नाव आहे केंद्रक. ठीक आहे. सो केंद्रकाचा भाग जो आहे तो आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये क्लिअर करायचा आहे, म्हणजे न्यूक्लियस. ठीक आहे. न्यूक्लियसचा भाग व्यवस्थित आपल्याला क्लिअर करायचा आहे. तो कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत चला. आणि ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर आता सुरुवात करत आपण. पाठीमागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला प्रश्न विचारलेला होता की प्रद्रव्य पटलाची जाडी किती असते. सो याचं जे राईट आन्सर आहे ते आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजे 70 अँस्ट्रॉंग युनिट जी आहे ती प्रद्रव्य पटलाची जाडी असते. सो हे तुम्हाला माहीत असू दे. तर आता बघूया, सुरुवात करू आजचं सेशन. सो बघा, केंद्रक म्हणजे न्यूक्लियस. सो केंद्रक जे असतं ते एक गोलाकार अंगक आहे. ठीक आहे. एक मोठं गोलाकार अंगक असतं पेशीमध्ये. प्राणी पेशींच्या मध्यभागी असतं केंद्रक, आणि वनस्पती पेशीमध्ये प्रद्रव्य पटलाजवळ हे केंद्रक असतं. क्लिअर आहे. एक मोठं जे आहे ते गोलाकार अंगक आहे, तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल. पेशीतील एक मोठं गोलाकार अंगक आहे केंद्रक. केंद्रक कुठं असतं? प्राणी पेशीच्या मध्यभागी असतं. आणि वनस्पती पेशीमध्ये कुठे असतं? प्रद्रव्य पटलाजवळ हे केंद्रक असतं. केंद्रकाचा व्यास असतो अंदाजे 6 मायक्रोमीटर. ठीक आहे. याचा व्यास किती असतो केंद्रकाचा? अंदाजे 6 मायक्रोमीटर इतका व्यास असतो. केंद्रकाचा शोध कोणी लावलाय? रॉबर्ट ब्राऊन यांनी केंद्रकाचा शोध लावला. कधी लावला? 1831 याचा शोध लावलेला आहे केंद्रकाचा. कोणी लावला? रॉबर्ट ब्राऊन यांनी. केंद्रकाचा आवरण किती स्तरांचं असतं? द्विस्तरीय हे केंद्रकाचं आवरण असतं. ठीक आहे. ह्या द्विस्तरावरती काय असतं? तर द्विस्तरावरती असतात केंद्रक छिद्रे. काय असतात? केंद्रक छिद्रे असतात द्विस्तरीय आवरणावरती. नंतर केंद्रकाच्या आतमध्ये काय असतं? तर केंद्रक द्रव्य असतं. ठीक आहे. केंद्रकाच्या आतमध्ये केंद्रक द्रव्य असतं. आणि या केंद्रक द्रव्यामध्ये काय असतं? तर गडद रंगाची एक गोलाकार केंद्रकी असते. ठीक आहे. गडद रंगाची एक गोलाकार केंद्रकी असतं. आणि केंद्रकीमध्ये आर्यने, ठीक आहे, आर्यने, रायबोझोम्स तसेच क्रोमॅटिन म्हणजे रंग धागे असतात, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. नंतर केंद्रकीमध्ये आर्यनेचं प्रमाण किती असतं? तर 85% असतं. अमलांचं प्रमाण किती आहे? तर 10% असतं. प्रथिनांचं प्रमाण किती आहे? तर 5% प्रथिनांचं प्रमाण असतं. आणि यातील आर्यन जे आहे ते कॅल्शियमच्या आयनांपासून बनलेले असतात. कशापासून बनलेले असतात? कॅल्शियमच्या आयनांपासून. केंद्रकीमध्ये रायबोझोमच्या निर्मितीसाठी जे असते ते आर्यनचे संश्लेषण केलं जातं. ठीक आहे. आर्यनचं संश्लेषण केलं जातं. नंतर रंगधागे म्हणजे क्रोमॅटिन जे असतात ते पातळ धाग्यासारखे असतात. आणि ते DNA म्हणजे डी ऑक्सिरायबो न्युक्लिक ॲसिड आणि प्रथिनांपासून बनलेले असतात. इतके पॉईंट क्लिअर झाले तुम्हाला. हे बेसिक आहे केंद्रकाचं. ठीक आहे. सो केंद्रक काय? पेशीतील एक सर्वात मोठे गोलाकार अंगक आहेत. प्राणी पेशीमध्ये कुठे असतात? मध्यभागी असतात. वनस्पती पेशीमध्ये कुठे असतात? प्रद्रव्य पटलाजवळ केंद्रक असतं. ठीक आहे. केंद्रकाचा व्यास किती आहे? अंदाजे 6 मायक्रोमीटर. केंद्रकाचा शोध कुणी लावला? रॉबर्ट ब्राऊन यांनी लावला. कधी लावला? 1831 लावला. केंद्रकाचं आवरण किती स्तरीय असतं? द्विस्तरीय आवरण असतं. द्विस्तरीय आवरणावरती काय असतं? केंद्रक छिद्रे असतात. केंद्रकाच्या आतमध्ये असतं केंद्रक द्रव्य. केंद्रक द्रव्याच्या आतमध्ये असतं गडद रंगाचे एक गोलाकार केंद्रक. ह्या गोलाकार केंद्रकीमध्ये असतं आर्यने, रायबोझोम्स आणि क्रोमॅटिन म्हणजेच रंगधागे असतात. केंद्रकीमध्ये आर्यनेचं प्रमाण 85%, अमलाचं प्रमाण 10% आणि प्रथिनांचं प्रमाण 5% एवढं असतं. आर्यने जे असतात कॅल्शियमच्या आयनापासून बनलेलं असतात केंद्रकामध्ये, लक्षात ठेवायचं. केंद्रकीमध्ये रायबोझोमच्या निर्मितीसाठी आर्यनेचे संश्लेषण केलं जातं. आणि रंगधागे जे आहेत हे पातळ धाग्यासारखे असतात. आणि ते DNA म्हणजे डी ऑक्सिरायबो न्युक्लिक ॲसिड यापासून आणि प्रथिनापासून बनलेले असतात. ठीक आहे. सो हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नंतर बघू पुढे. सो आता केंद्रकाचं कार्य काय? तर चयापचय क्रियावरती नियंत्रण ठेवतं केंद्रक. ठीक आहे. चयापचय क्रियावरती काय करतं? नियंत्रण ठेवतं. आणि पेशीतील केंद्रक नष्ट झाल्यास पेशी ज्या आहेत त्या काय होतात? मृत पावतात. आणि पेशी विभाजनावरती नियंत्रण ठेवण्याचं काम सुद्धा जे आहे ते केंद्रक करत असतं. म्हणून केंद्रकाला पेशीतील नियंत्रण कक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. क्लिअर आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. सो केंद्रकाचं कार्य काय? चयापचय क्रियावरती नियंत्रण ठेवणे. आणि पेशीतील केंद्रक नष्ट झाल्यास पेशी ज्या असतात त्या मृत पावतात, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. मेन म्हणजे चयापचय क्रियावरती नियंत्रण ठेवणं, तसंच पेशी विभाजनावरती नियंत्रण ठेवणं. म्हणून केंद्रकाला काय म्हणतात? पेशीतील नियंत्रण कक्ष असं या केंद्रकाला म्हटलं जातं, लक्षात ठेवा. नंतर केंद्रकाचे प्रकार, अकेंद्रकी पेशी आणि बहुकेंद्रकी पेशी.
ठीक आहे, अकेंद्रिकी पेशी आणि बहुकेंद्रिकी पेशी असे केंद्रकाचे प्रकार आहेत. सो अकेंद्रिकी पेशी त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण ॲन्युलेट सेल्स, ॲन्युलेट सेल्स असं म्हणतो. म्हणजे ज्या पेशीमध्ये केंद्रक नसतं किंवा नष्ट होतं त्यांना अकेंद्रिकी पेशी असे म्हणतात. ज्या पेशीमध्ये केंद्रक नसते किंवा नष्ट होते त्यांना काय म्हणतात, अकेंद्रिकी पेशी असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल, मानव आणि इतर सस्तनी प्राण्यांमध्ये तांबड्या रक्तपेशीतील केंद्रक जे आहे हे नष्ट झालेलं असतं. ठीक आहे, ते कसले म्हणजे कसले पेशी असतील, त्या अकेंद्रकी पेशी लक्षात ठेवा, ॲन्युलेट सेल्स. ज्या पेशींमध्ये केंद्रक नसते किंवा नष्ट होते त्यांना अकेंद्रकी पेशी असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल, मानव आणि इतर सस्तनी प्राण्यामध्ये तांबड्या रक्तपेशीतील केंद्रक जे आहे हे नष्ट झालेलं असतं, त्यामुळे हिमोग्लोबिनच्या साह्याने ऑक्सिजनचे वहन जे आहे या सर्व पेशीकडे प्रभावीपणे होऊ शकतं. सेकंड एक्झाम्पल आहे, वनस्पती पेशीतील चाळण नलिकेसारख्या पेशींमध्ये केंद्रक नसतं, लक्षात ठेवा. म्हणजे ज्या सीव ट्यूब्स आहेत यांच्या पेशीमध्ये सुद्धा केंद्रक नसतं, त्यामुळे त्यातून अन्न पदार्थाचे वहन जे आहे हे सुलभ पद्धतीने होतं. सो अकेंद्रकी पेशी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, मानव सस्तनी प्राणी आणि वनस्पती पेशीतील चाळण नलिका याच्यामध्ये केंद्रक नसतं, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं वनस्पती पेशीमध्ये अन्न पदार्थांचं वहन सुलभ होते आणि मानव आणि इतर सस्तनी प्राण्यामध्ये हिमोग्लोबिनच्या सहाय्याने ऑक्सिजनचं वहन सर्व पेशीकडे प्रभावीपणे होऊ शकते, कारण का केंद्रक नसते याच्यामध्ये. नंतर बहुकेंद्रकी पेशी म्हणजे मल्टी न्यूक्लिएट सेल्स. आता याच्यामध्ये काय बहु, तिथं तुम्हाला नावावरनं तुम्हाला माहीत असलं पाहिजे की ज्या पेशीमध्ये एकापेक्षा जास्त केंद्रक असतात त्यांना बहुकेंद्रकी पेशी असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल, मानवी शरीरातील ऐच्छिक स्नायूतील पेशी, यामुळे या स्नायूंना पट्टकी स्नायू असं सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, पट्टकी स्नायू असंही या स्नायूंना म्हटलं जातं. ऐच्छिक स्नायूतील पेशी जे आहे त्याच्यामध्ये बहुकेंद्रकी अशा पद्धतीच्या पेशी असतात. सो तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत एक्झाम्पल्स. सो अशा पद्धतीचं हे कार्य, केंद्रकाचं कार्य काय, चयापचय क्रियावरती नियंत्रण ठेवणं, पेशी विभाजनावरती नियंत्रण ठेवणं, केंद्रकाला पेशीतील नियंत्रण कक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. अकेंद्रकी पेशी म्हणजे ॲन्युलेट सेल्स म्हणजे काय, ज्या पेशीमध्ये केंद्रक नसतं किंवा नष्ट होतं त्यांना अकेंद्रकी पेशी म्हणतात. एक्झाम्पल्स, मानव, इतर सस्तनी प्राणी आणि वनस्पती पेशीतील चाळण नलिका. बहुकेंद्रकी पेशी म्हणजे काय, एकापेक्षा जास्त केंद्रक असतात ज्या पेशीमध्ये त्यांना बहुकेंद्रकी पेशी म्हणतात, म्हणजे मल्टी न्यूक्लिएट सेल्स. फॉर एक्झाम्पल, मानवी शरीरातील ऐच्छिक स्नायूतील पेशी, या स्नायूंना पट्टकी स्नायू असं देखील म्हटलं जातं, लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. ओके, नंतर पुढे केंद्रक द्रव्य म्हणजे न्यूक्लिओ प्लाझम. तर केंद्रकात असलेल्या न्यूक्लिक आम्ले म्हणजे न्यूक्लिक ऍसिड्स आणि रंगधागे म्हणजे क्रोमॅटिन्स यांना केंद्रक द्रव्य असं म्हणतात. ठीक आहे, केंद्रकात असलेल्या न्यूक्लिक आम्ले म्हणजे न्यूक्लिक ऍसिड्स आणि रंगधागे म्हणजे क्रोमॅटिन्स यांना केंद्रक द्रव्य असं म्हटलं जातं. सो तो दोन तुम्ही लक्षात ठेवा, आता आपल्याला दोन पॉईंट क्लिअर करायचे आहेत, न्यूक्लिक आम्ले आणि रंगधागे. तर पहिल्यांदा आपण फक्त न्यूक्लिक आम्लेच आपण ह्या लेक्चरमधून क्लिअर करू आणि रंगधागे तुम्हाला नेक्स्ट लेक्चरमध्ये मी देईन. सो न्यूक्लिक आम्ले बघा म्हणजे न्यूक्लिक ऍसिड्स, व्यवस्थित बघा. शर्करा आणि फॉस्फेटचे रेणू एकमेकांशी अनुक्रमे शृंखलेसारखे जोडलेले असतात. ठीक आहे, शर्करा आणि ज्या फॉस्फेटचे रेणू आहेत हे काय केलेले आहेत, एकमेकांशी अनुक्रमे शृंखलेसारखे जोडलेले असतात, त्यालाच शुगर फॉस्फेट बॅकबोन असं म्हटलं जातं, लक्षात ठेवायचं आहे. शर्करा आणि फॉस्फेटचे रेणू, रेणू लक्षात ठेवा, रेणू एकमेकांशी अनुक्रमे शृंखलेसारखे जोडलेले असतात, त्याला शुगर फॉस्फेट बॅकबोन असे म्हणतात. आणि या रचनेलाच फॉस्फोडायस्टर असं म्हणतात. काय म्हणतात, फॉस्फोडायस्टर असं म्हणतात. प्रत्येक फॉस्फेट रेणूला प्रत्येकी एक नत्र रेणू जोडलेला असतो, प्रत्येक फॉस्फेट रेणूला प्रत्येकी एक नत्र रेणू जोडलेला असतो. न्यूक्लिक आम्लांचा शोध 1869 मध्ये फ्रेडरिक मिशर यांनी लावला. कोणी लावला, फ्रेडरिक मिशर यांनी लावला. आणि याचे एकूण दोन प्रकार पडतात, एक म्हणजे डीएनए डी ऑक्सिराइबो न्यूक्लिक ऍसिड आणि दुसरा म्हणजे आरएनए रायबो न्यूक्लिक ऍसिड. ठीक आहे, सो हे समजलं तुम्हाला. तर शुगर फॉस्फेट बॅकबोन म्हणजे काय, शर्करा आणि फॉस्फेटचे रेणू एकमेकांशी अनुक्रमे शृंखलेसारखे जोडले जाणे म्हणजे शुगर फॉस्फेट बॅकबोन. आणि ही जी रचना याला फॉस्फोडायस्टर म्हणतात. प्रत्येक फॉस्फेट रेणूला एक नत्र रेणू जोडलेला असतो. न्यूक्लिक आम्लांचा शोध 1869 मध्ये फ्रेडरिक मिशर यांनी लावला. दोन प्रकार पडतात न्यूक्लिक आम्लाचे, डीएनए आणि आरएनए. त्यापैकी डीएनए म्हणजे काय बघूया. सो डीएनए डी ऑक्सिराइबो न्यूक्लिक ऍसिड, रासायनिक सूत्र आहे C5H10O4. इथं O4 लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे, C5H10O4 डीएनए डी ऑक्सिराइबो न्यूक्लिक ऍसिड. सर ह्याच्यामध्ये दुहेरी सर्पिलाकार रेणूंची शृंखला असते. ठीक आहे, दुहेरी सर्पिलाकार रेणूंची शृंखला असते. शृंखला न्यूक्लिओटाईडच्या रेणूपासून बनलेली असते. डीएनए जे आहे ते सर्व पेशींच्या केंद्रकामध्ये आढळतो. डीएनए सर्व पेशींच्या केंद्रकामध्ये आढळतो. प्रत्येक न्यूक्लिओटाईड 3 रेणूपासून बनलेला असतो. प्रत्येक न्यूक्लिओटाईड जो आहे हा 3 रेणूपासून बनलेला असतो. याच्यामध्ये असणारे ग्रुप पंचशर्करा म्हणजे 5 रेणू असतात, पेंटोशुगर म्हणतात त्याला. फॉस्फेट समूह, फॉस्फेट ग्रुप 4 रेणू असतात त्याच्यामध्ये.
नंतर नत्र रेणू नायट्रोजन बेसिस असतात चार रेणू असतात, ॲडिनिन, सायटोसिन, ग्वानिन आणि थायमिन असे चार नत्र रेणू असतात, म्हणजे नायट्रोजन बेस असतात त्याच्यामध्ये, ॲडेनिन, सायटोसिन, ग्वानिन आणि थायमिन, ठीक आहे. सो हे तुम्ही याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये जो थायमिन नावाचा ग्रुप आहे हा मेन, म्हणजे तुम्ही ते लक्षात ठेवा, ठीक आहे, हा नायट्रोजन बेस आहे डी एन एमधला मेन. हा फक्त युरॅसिलनं जो आहे हा आर एन एमध्ये रिप्लेस होतो, बाकीच्या गोष्टी तीन सेरी सेमच राहतात, ठीक आहे, एकदम सिम्पल आहे. सो डी एन ए डी ऑक्सी रायबोन्युक्लिक ॲसिड सी फायू एच टेन ओ फोर दुहेरी शर्पिलाकार रेणूंची शृंखला न्यूक्लिओटाईडच्या रेणूपासून बनलेली असते. डी एन ए सर्व पेशींच्या केंद्रकामध्ये आढळतो. प्रत्येक न्यूक्लिओटाईड तीन रेणूपासून बनलेला असतो, म्हणजे पंचशर्करा, फॉस्फेट समूह आणि नत्र रेणू. पंचशर्करा पाच रेणू, फॉस्फेट समूहामध्ये चार रेणू असतात आणि नत्र रेणूमध्ये चार रेणू असतात. कुठले चार रेणू? ॲडेनिन, सायटोसिन, ग्वानिन आणि थायमिन. थायमिन याच्यामध्ये लक्षात ठेवा हा मेन आहे डीएनएच्या बेसमध्ये. हा फक्त रिप्लेस होणार आहे युरॅसिलनं आर एन एमध्ये, ठीक आहे, एवढाच फरक आहे याच्यामध्ये. नंतर आर एन एमध्ये काय, तर इकडे जी आहे ती एकेरी शर्पिलाकार रेणूंची शृंखला असते, ठीक आहे. डी एन एमध्ये असतं दुहेरी, पण आर एन एमध्ये काय, एकेरी शर्पिलाकार रेणूंची शृंखला असते. जी शृंखला आहे ही न्यूक्लिओटाईडच्या रेणूपासून बनलेली असते, सेमच आहे. आर एन ए जे आहे ते पेशी द्रव्यामध्ये आढळतो, आर एन ए जो आहे तो पेशी द्रव्यामध्ये आढळतो, मात्र डी एन ए कुठं आढळत होता, पेशीच्या केंद्रकामध्ये डी एन ए आढळत होता. नंतर प्रत्येक न्यूक्लिओटाईड जो आहे हा तीन रेणूपासून बनलेला असतो, सेम आहे, सेम डिफरन्स आहे. प्रत्येक न्यूक्लिओटाईड तीन रेणूपासून बनलेला असतो आर एन एचा, म्हणजे रायबोज शुगर, फॉस्फेट समूह आणि नत्र रेणू, म्हणजे याच्यामध्ये चार रेणू आणि नत्र रेणू म्हणजे नायट्रोजन बेसमध्ये असतो चार रेणू. सो तुम्हाला मागाशी सांगितलं होतं की युरॅसिल याच्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवायचं, आर एन एमध्ये युरॅसिल, ॲडेनिन, सायटोसिन, ग्वानिन हे सेम बेस राहतात, मात्र युरॅसिल फक्त थायमिनच्या जागी इथं युरॅसिल होतो. डी एन एमध्ये थायमिन आहे, आर एन एमध्ये फक्त येणार आहे तो युरॅसिल येणार आहे, ओके. सर आता न्यूक्लिओसाइड्स म्हणजे काय, तर पंचशर्करा आणि नत्र रेणू यांचं कॉम्बिनेशन होऊन न्यूक्लिओसाइड बनतं. नंतर पंचशर्करा, नत्र रेणू आणि फॉस्फेट यांचं कॉम्बिनेशन होऊन न्यूक्लिओटाईड बनतं, ठीक आहे, आणि न्यूक्लिओसाइड आणि फॉस्फेट यांचं मिळून न्यूक्लिओटाईड असं सुद्धा याच्यापासून बनलं जातं. सो तुम्ही लक्षात ठेवायचं आहे न्यूक्लिओटाईड, ठीक आहे. सो न्यूक्लिओसाइड कशापासून बनतं आहे, पंचशर्करा आणि नत्र रेणू यांच्यापासून मिळून बनतं न्यूक्लिओसाइड, ठीक आहे. पंचशर्करा, नत्र रेणू आणि फॉस्फेट यांच्यापासून मिळून बनणार आहे न्यूक्लिओटाईड. आणि सेम परत न्यूक्लिओसाइड आणि फॉस्फेट ह्या ग्रुपपासून पुन्हा एकदा बनतं ते न्यूक्लिओटाईडच बनतं. सो तुम्हाला लक्षात ठेवायचं, ओके. आता नत्र रेणूचं प्रमाण कसं असतं, सो सुद्धा हे सुद्धा आपण बघूया. सो याच्यामध्ये ॲडेनाईन आणि थायमिन जे असेल ते 18-18 असेल, सायटोसाइन आणि ग्वानिन जे असेल हे किती असतं याच्यामध्ये, सो 32-32 याचं प्रमाण असतं, ठीक आहे. 18-18 म्हणजे 18-18% हे ॲडेनिन आणि थायमिनचं प्रमाण असतं याच्यामध्ये, सायटोसाइन आणि ग्वानिनचं प्रमाण असतं 32-32, ठीक आहे. नत्र रेणूचं वर्गीकरण करायचं झालं तर आपण कसं करू शकतो, तर बघा नत्र रेणूचं प्रमाण कसं करणार, याच्यामध्ये प्युरिन म्हणजे कुठले, ॲडेनाईन हा प्युरिन आहे, ग्वानिन हा प्युरिन आहे, पायरिमिडिन म्हणजे कुठला, सायटोसिन हा पायरिमिडिन आहे आणि थायमिन सुद्धा याच्यामध्ये आहे. सो आर एन एमध्ये तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की आर एन एमध्ये तुम्हाला लक्षात हे डी एन एचं तुम्हाला मी जे आहे ते डी एन एचं सांगितलं तुम्हाला, हे डी एन एचं असं हे वर्गीकरण लक्षात ठेवायचं नत्र रेणूच्या प्रमाणाचं, ठीक आहे, हे डी एन एचं वर्गीकरण आहे. तर याच्यामध्ये नत्र रेणूचं वर्गीकरण प्युरिनचे कुठले ग्रुप आहेत, सो ॲडेनिन जे आहे ते ग्वानिन बरोबर कोलॅब आहे आणि पायरिमिडिन्स जे आहे ते सायटोसिन आणि थायमिन बरोबर कोलॅब आहे, हे तुम्हाला मी ऑलरेडी मागाशी सांगितलेलं आहे, ठीक आहे. नंतर डी एन एचं कार्य काय याच्यामध्ये, सो सेम आहे, तुम्हाला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, डी एन एमध्ये येणार आहे कुठला बेस येणार आहे थायमिन, आर एन एमध्ये कुठला बेस येणार आहे आर एन एमध्ये येणार आहे युरॅसिल आणि डी एन एमध्ये येणार आहे थायमिन, हे फक्त याच्यामध्ये कन्फ्युजन होगा. जिथं आर एन ए येईल तिथं युरिया येईल, युरॅसिल लक्षात येईल, म्हणजे तुमच्या ते बरोबर लक्षात राहील. डी एन एमध्ये फक्त थायमिन येईल आणि बाकीच्या गोष्टी सेमच राहतात त्याच्यामध्ये, बाकीचं काही सुद्धा फरक नाही याच्यामध्ये, ओके. सो आता डी एन एचं कार्य काय, तर अनुवंशिक माहितीचं संक्रमण जे आहे ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे करणं, तसंच सजीवांचं अनुवंशिक गुणधर्म ठरवणं हे सुद्धा डी एन एचं काम आहे. फॉर एक्झाम्पल त्वचा, डोळे आणि केसांचा रंग यांचा जे आहे ते अनुवंशिक गुणधर्म हे डी एन एचं कार्य असतं. डी एन एचा विशिष्ट कार्यात्मक घटक कुठला आहे, तर जनुक हा जो आहे तो डी एन एचा विशिष्ट कार्यात्मक घटक आहे. डी एन एतील जनुक एक किंवा जास्त पेशींना नियंत्रित करतं, लक्षात ठेवायचं. डी एन एतील जे जनुक आहे हे एक किंवा जास्त पेशी नियंत्रित करतं आणि डी एन एचा व्यास आहे सुमारे 24 अँगस्ट्रॉंग आणि लांबी सुमारे आहे 34 अँगस्ट्रॉंग. ही एवढी डी एन एचा व्यास सुमारे 24 अँगस्ट्रॉंगचा आहे आणि डी एन एची लांबी असे सुमारे 34 अँगस्ट्रॉंग एवढी याची लांबी आहे. सो हे जे आहेत हे तुम्हाला मी सांगितलेले ते आर एन एचे आहेत.
बेसिस तुम्हाला मी याच्यामध्ये सांगितलेलं. सो तुम्हाला माहीत असू दे, ॲडेनिन आणि ॲडेनिनचं जे आहे ते कुणाबरोबर कोलॅब होतं, ॲडेनिनचं युरॅसिल बरोबर कोलॅब होतं आर एन एमध्ये 18 ते 18%, सायटोसिनचं ग्वानिन बरोबर कोलॅब होतं 32 आणि 32%. ठीक आहे, ह्याच्यामध्ये नंतर प्युरिनचे बेस कुठले आहेत, ॲडेनिन आणि ग्वानिन. नंतर पायरिमिडिन्स कुठले आहेत, सायटोसिन आणि थायमिन. ठीक आहे, सायटोसिन आणि थायमिन. थायमिन जिथं येईल तिथं तुम्हाला डीएनएचं तुम्हाला यायला पाहिजे. ठीक आहे, सो हा डीएनएचं कोलॅब करतो अशा पद्धतीनं. आणि आर एन एचं सुद्धा तुम्हाला मागाशी सांगितलेलं आहे, ॲडेनिनचं प्युरिनचे बेस कुठले आहेत, आर एन एचे ॲडेनिन आणि ग्वानिन आणि सायटोसिन आणि थायमिन, हे झाले डीएनएचे बेस. आणि याच्यामध्ये आर एन एचे बेस तुम्हाला मी ऑलरेडी सांगितले, ॲडेनिन ग्वानिन आणि नंतर जो होतील तो ॲडेनिन आणि सायटोसिन आणि ग्वानिन, ॲडेनिन आणि युरेसिल, हे जे आहे ते आर एन एचे न्यूक्लिओ बेस होतील. ठीक आहे, थोडंसं डिफिकल्ट आहे, फक्त तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की कुठले न्यूक्लिओ बेसेस हे डी एन एमध्ये येतात, कुठले न्यूक्लिओ बेसेस हे आर एन एमध्ये येतात. आर एन एमध्ये येणारे बेस तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे सायटोसिन, ग्वानिन, ॲडेनिन आणि युरेसिल हे आर एन एमध्ये येतात. आणि डी एन एमध्ये येतात सायटोसिन, ग्वानिन, ॲडेनिन आणि थायमिन. फक्त युरेसिलच्या जागी थायमिन बेस हा डी एन एमध्ये येतो. सारखं सांगण्याचा उद्देश हाच आहे की याच्यामध्ये आपण कन्फ्यूज होतो, त्याच्यामुळं तुम्हाला मी सारखं सांगतोय. हे वाटलं तर तुम्ही लिहून घेत चला, म्हणजे तुमच्या एकदम पटकन तुमच्या लक्षामध्ये येऊन जातील गोष्ट. नंतर आर एन एचे प्रकार बघूया आता. सो आर एन एचे एकूण 3 प्रकार आहेत, एम आर एन ए म्हणजे मॅसेंजर आर एन ए, टी आर एन ए म्हणजे ट्रान्सफर आर एन ए, आणि आर आर एन ए म्हणजे रायबोझोबल आर एन ए. लक्षात ठेवायचं, एम आर एन ए मॅसेंजर आर एन ए, टी आर एन ए म्हणजे ट्रान्सफर आर एन ए, आणि आर आर एन ए म्हणजे रायबोझोबल आर एन ए. जे स्टँड्स आहेत ते स्मॉल तुम्हाला सांगितलेलं आहे, एम फॉर मॅसेंजर आहे, टी फॉर ट्रान्सफर आहे, आणि आर फॉर रायबोझोमल आहे. सो पहिल्यांदा प्रकार बघूया एम आर एन ए. सो डी एन एतील जनुकीय माहिती प्रथिन संश्लेषणासाठी उपलब्ध करून देण्याचं काम हे एम आर एन ए जे असतात ते करत असतात. आणि आर एन एमध्ये याचं प्रमाण असतं 3 ते 5% प्रमाण असतं. ठीक आहे, सो डी एन एतील जनुकीय माहिती प्रथिन संश्लेषण उपलब्ध करून देण्याचं काम हे कुणाचं आहे, एम आर एन ए याचं आहे. आर एन एमध्ये प्रमाण आहे 3 ते 5%. नंतर टी आर एन ए म्हणजे ट्रान्सफर आर एन ए, आर एन ए याच्यामध्ये रायबोझोम्सला अमिनो आम्लांचा पुरवठा करण्याचं काम जे असतं ते टी आर एन ए करत असतात, म्हणजे ट्रान्सफर आर एन ए करत असतात. आणि आर एन एमध्ये याचं प्रमाण असतं 10 ते 15%, लक्षात ठेवायचं आहे. आणि आर आर एन ए म्हणजे रायबोझोबल आर एन ए, एम आर एन एला प्रथिने तयार करण्यासाठी मदत करण्याचं काम जे असतात ते आर आर एन ए करत असतात. आणि आर एन एमध्ये याचं प्रमाण असतं 80%. सो जास्तीत जास्त 80% कोणाचं प्रमाण आहे, आर आर एन ए म्हणजे रायबोझोबल आर एन एचं प्रमाण जास्त आहे. लक्षात ठेवा, एम आर एन ए समजलं, टी आर एन ए समजलं, आपल्याला आर आर एन ए समजलं. एम आर एन एमध्ये किती प्रमाण आहे, 3 ते 5%. टी आर एन एचं प्रमाण असतं 10 ते 15%. आर आर एन एचं प्रमाण 80%. एम आर एन ए काय करतात, डी एन एतील जनुकीय माहिती प्रथिन संश्लेषणासाठी उपलब्ध करून देण्याचं काम करतात. टी आर एन ए काय करतात, रायबोझोम्सला अम्युनो आम्लांचा पुरवठा करण्याचं काम टी आर एन ए करतात. आणि आर आर एन ए काय करतात, एम आर एन एला प्रथिने तयार करण्याचं काम करतात. ठीक आहे, नंतर कृत्रिम डी एन ए निर्मिती करण्यासाठी पेप्टाइड न्यूक्लिक ॲसिड, मॉर्फोलिनो न्यूक्लिक ॲसिड, ग्लायकॉल न्यूक्लिक ॲसिड तसेच थ्रिओज न्यूक्लिक ॲसिड या संयुगाचा उपयोग केला जातो. ठीक आहे, कृत्रिम डी एन ए निर्मिती करण्यासाठी कोणाचा उपयोग केला जातो किंवा कुठल्या संयुगाचा उपयोग केला जातो, पेप्टाइड न्यूक्लिक ॲसिड, मॉम्फलिनो न्यूक्लिक ॲसिड, ग्लायकॉल न्यूक्लिक ॲसिड आणि थ्रिओज न्यूक्लिक ॲसिड या संयुगाचा उपयोग केला जातो. लक्षात ठेवा, कशासाठी, कृत्रिम डी एन ए निर्मित करण्यासाठी. पेप्टाइड न्यूक्लिक ॲसिड, मॉम्फलिनो न्यूक्लिक ॲसिड, ग्लायकॉल न्यूक्लिक ॲसिड आणि थ्रिओज न्यूक्लिक ॲसिड. डी एन एमध्ये जे आहे ते दोन्ही सर्पिलाकार शृंखला परस्परांच्या विरुद्ध दिशेने, म्हणजेच एक शृंखला घड्याळ्याच्या काट्यांच्या दिशेने तर एक शृंखला घड्याळ्याच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरत असते. नंतर डी एन एची संरचना जी आहे ही हिस्टोन या प्रथिनांची बनलेली असून डी एन ए संश्लेषणामध्ये डी एन ए पॉलिमरेज हे विकर महत्वाची भूमिका पार पाडते. ठीक आहे, सो डायरेक्ट या तुमच्यासाठी शॉर्टमध्ये केलेले नोट्स आहेत, व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे डायरेक्ट रिव्हिजन तुमची होऊन जाईल. सो कृत्रिम डी एन ए निर्मिती करण्यासाठी पेप्टाइड न्यूक्लिक ॲसिड, मॉम्फ्रिनो न्यूक्लिक ॲसिड, ग्लायकॉल न्यूक्लिक ॲसिड, थ्रिओज न्यूक्लिक ॲसिड या संयोगाचा उपयोग केला जातो. डी एन एमध्ये दोन्ही सर्पिलाकार शृंखला परस्परांच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे एक शृंखला घड्याच्या काट्याच्या दिशेने आणि दुसरी घड्याच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज अशा दोन्ही दिशेने फिरत असतात. डी एन एची संरचना हिस्टोन या प्रथिनांची बनलेली असते आणि डी एन ए संश्लेषणामध्ये डी एन ए पॉलिमरेज हे विकर जे आहे महत्वाची भूमिका पार पाडत असतं. ठीक आहे, सो अशा पद्धतीचं एकदम सिंपलमध्ये आहे. फक्त लक्षात ठेवा, न्यूक्लिओ बेसेस ऑफ आर एन ए कुठले, सायटोसिन, ग्वानिन, ॲडेनिन आणि युरॅसिल. युरॅसिल हा फक्त थायमिनने रिप्लेस होतो आणि तो न्यूक्लिओ बेस डी एन एमध्ये होतो, बाकीच्या गोष्टी सेमच राहतात. हा मेजर फॅक्टर आहे, याच्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवा, कन्फ्यूज होऊ नका अजिबात. ठीक आहे, सो हे झालं आपलं
डीएनएच्या आणि आरएनएच्या संदर्भामध्ये तुम्हाला हा पहिला भाग सांगत झाला. नंतर सेकंड पार्ट आहे तो रंग धाग्याचा आहे, तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये व्यवस्थित पद्धतीने क्लिअर करूया. ठीक आहे, सारखा व्हिडिओ लेक्चर तुम्ही 3-4 वेळा रिवाईज करून बघा, सर्व तुमच्या गोष्टी क्लिअर होतील. सो ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा, नक्कीच आपलं चॅनल तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, तुमच्या लाईक्समुळेच मोटिवेशन मिळतं. ओके, सो नक्कीच तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सो थँक्स फॉर वॉचिंग गाईज अँड ऑल द बेस्ट.